दिसत आहेत. अब्बी आणि संतोष ही जोडी मैदानाच्या आतमध्ये असेल. 3 षटकांचा सामना असणार आहे. प्रति षटक 5 चेंडूंचा असेल. गोलंदाजी मार्गावर गोलंदाज असेल तो दीपक. दीपक सज्ज असेल. स्ट्राईकला असेल तो अबी. जरा फास्ट क्रिकेट खेळायचंय. अजूनही 3 सामने शिल्लक आहेत. अबी सज्ज असेल. तीन षटकाचा सामना. प्रति षटक 5 चेंडूचा असेल. यावेळेला सुरेख चेंडू टप्पा घेतल्यानंतर थोडीशी उंची दिली होती. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. सफल होऊन खेळण्याचा प्रयत्न होता अबी याचा. त्यामध्ये यश मात्र येत नाही. पहिलाच चेंडू या ठिकाणी निर्धाव टाकण्यात यश मिळतंय ते दीपक याला. पुढचा चेंडू कशा प्रकारचा असेल हे पाहण्याजोगं असेल. यावेळेला ब्लॉक होल मधला चेंडू. धावचीची संधी होती मात्र काय घडतंय. ओव्हरथ्रो झालाय आणि मात्र 2 धावा मिळत आहेत. जीवदान मिळालं गेलंय ते अबी याला. हिट झाली असती तर या ठिकाणी विकेट बहाल करण्यात आली असती मात्र तसं झालं नाही. 2 धावा मिळत आहेत. धावसंख्या पाहायला मिळते ती 2 धावा. पुन्हा एकदा दीपक आपल्या बॉलिंग मार्गावर सज्ज असेल. यावेळेला प्रॉपर टायमिंग झालंय. पाहूया सुरेख फटका पाहायला मिळतोय. जातोय चेंडू सीमा पार चौकार. पुन्हा एकदा दीपक सज्ज असेल. चौकार आला होता. 6 धावा झाल्या आहेत. षटकपर्यंत चेंडू होता. पुन्हा एकदा या ठिकाणी फ्लिकचा फटका खेळण्याचा प्रयत्न. नो मॅच रिझन मध्ये चेंडू लँड होतोय. स्वतः विकेट किपरच्या माध्यमातून क्षेत्ररक्षण केलं जात आहे. तद्वर मिळत आहेत त्या 2 धावा. 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 8 धावा. गडी मात्र बाद झाला नाहीये. चांगली सुरुवात आपल्याला पाहायला मिळते ते अबी याच्या माध्यमातून. गोलंदाजी मार्गावर पुन्हा एकदा सज्ज असेल तो दीपक. यावेळेला सुरेख फटका होता. अलंग तो कार्पेट खेळला गेलाय. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण होतंय. जोपर्यंत क्षेत्ररक्षण होतंय तद्वर मिळत आहेत त्या 2 धावा. 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 10. पहिल्या षटकाचा खेळ संपतोय. 10 धावा झाल्या आहेत. दुसरं षटक टाकण्यासाठी कोण येतंय पाहूया. गोलंदाजी मार्कवर असेल तो पंकज. आता मात्र स्ट्राईकला आहे तो संतोष. मगाच्या सामन्यामध्ये चांगली फलंदाजी केली होती. सामनावीरचा बहुमान मिळाला होता. तोच संतोष या ठिकाणी सज्ज असेल. पंकज या ठिकाणी गोलंदाजी मार्गावर सज्ज आहे. सुरेख चेंडू टप्पा घेतल्यानंतर वळण घेतला होता. एक बीमरच्या स्वरूपात या ठिकाणी पंच सूचना देत आहेत. वॉर्निंग दिली जाते. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्गावर गोलंदाज पंकज सज्ज असेल. यावेळेला पंचांची कोणती खूण येते पाहूया. पंचाचे 2 हात समांतर होत आहेत. धावसंख्या असेल अवांतर. धावसंख्या होते ती 11 धावा. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्गावर गोलंदाज सज्ज असेल तो पंकज. सुरेख चेंडू होता मात्र लेग स्टिकच्या खूपच बाहेर जाणारा चेंडू पंचांकडनं अवांतर धाव घोषित केली जाते. 12 धावा पाहायला मिळत आहे स्कोरबोर्ड वर. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्गावर सज्ज असेल गोलंदाज पंकज. यावेळेला अग्रस्थान खेळण्याचा प्रयत्न येतोय.
चेंडू येतोय मिड विकेटच्या रिजन मध्ये. विनय याच्या मार्फत क्षेत्ररक्षण केलं जात आहे. तद्वर मिळत आहे त्या 2 धावा. 2 धावांबरोबर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 14 धावा. गडी मात्र बाद झाला नाहीये. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्गवर पंकज सज्ज असेल. एखादा मोठा फटका येईल का प्रयत्न करावे लागेल ती संतोषाला. मात्र निगेटिव्ह गोलंदाजी करावी लागेल ती पंकज याला. काय घडेल काय बिघडेल याचा रोखा जागा ठेवला गेलाय. अलाउंड कार्पेट खेळण्याचा प्रयत्न फलतोमध्ये चांगलं क्षेत्ररक्षण केलं गेलं. धावचीची संधी असेल का मात्र तद्वर मिळते ती 1 धाव. एका धावेबरोबर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 15 धावा. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते. आतापर्यंत पंकजाच्या माध्यमातून मोठ्या फटक्यांपासून वंचित ठेवलंय, दूर ठेवलंय ते अभि आणि संतोषाला. मात्र प्रयत्न करावे लागतील. अभि कभी कभी असं म्हटलं जातं मित्रांनो. अभिला प्रयत्न करावे लागतील. पलटवार करू शकतो अभि सुद्धा, माहीर आहे त्यामध्ये. आता मात्र फटका फसलाय. नो मॅन्स रिझन मध्ये चेंडू लँड होतोय. झेलची संधी असेल मात्र काय घडतंय. गचाळचं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. लॉंग ऑन सीमारेषेच्या जवळ झेल सुटतोय. दरम्यान येत आहे त्या 2 धावा. 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 17 धावा. 17 धावा या ठिकाणी झाल्या आहेत. पंकज सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. पंचांचा पुन्हा एकदा स्वैर मारा म्हणून इशारा येतोय. गोलंदाजी मार्गवर गोलंदाज पंकज याला मात्र काही दिशा सापडत नाहीये. सज्ज असेल गोलंदाजी मार्गवर पुन्हा एकदा शेवटचा चेंडू रिलीज करण्यासाठी या षटकातील. यावेळेला अक्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा येतोय. स्क्वेअर लेगच्या रिजन मध्ये 1 धाव तर मिळते. दुसरीसाठी प्रयत्न असेल का आणि बघता बघता या ठिकाणी 2 धावा पूर्ण करतायत. 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 20 धावा. गडी मात्र बाद झालं नाही. प्रतिषटक 10 धावांचं या ठिकाणी सरासरी राखण्यात यश मिळालंय ते अभि आणि संतोषाला. महत्वपूर्ण षटक घेऊन येतोय तो विनय. दिनेश येतोय. महत्वपूर्ण षटक असेल. किती धावा येतील पाहूया. समोर उभा असेल तो संतोष. पुन्हा एकदा पंचांना या ठिकाणी कवायत करायला भाग पाडलं जात आहे. वारंवार स्वैर मारा होतोय तो बावनती संघाकडनं. दिनेश पुन्हा एकदा सज्ज असेल. बॅकफुटला जाऊन खेळलेला फटका फसलाय. झेलची संधी असेल. झेल मात्र सुटतोय फलोत्रो मध्ये. काय घडतंय. धावचीची संधी असणार आहे. पुन्हा एकदा प्रयत्न फसला गेलाय. काय घडतंय काय बिघडतंय मित्रांनो. ज्या ठिकाणी 1 धाव होती त्या ठिकाणी 3 धावा बहाल केल्या जात आहेत आणि बोनसच्या स्वरूपात या ठिकाणी बहाल केल्या जात आहेत. तळेकट्टे संघासाठी धावसंख्या असेल ती 24 धावा. गडी मात्र बाद झाला नाहीये. हे एक जमेची बाजू असेल. 24 धावा झाल्या आहेत. पुन्हा एकदा दिनेश सज्ज असेल. शॉर्टअपलेनचा चेंडू होता. पूल काढण्याचा प्रयत्न. झेलची संधी होती मात्र काय घडतंय का 40 क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. चेंडू जातोय सीमारेषेच्या जवळ. क्षेत्ररक्षण मात्र अप्रतिम पाहायला मिळालं. एफर्ट्स चांगले पाहायला मिळाले. दरम्यान मिळत आहेत त्या 3 धावा. 3 धावांबरोबर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 27 धावा. आता मात्र संतोष सज्ज असेल. यावेळेला सुपर फटका पाहायला मिळाला. चेंडू जातोय सीमा पार चौकार 4 धावांसाठी. ज्या वेळेला फटका सिलेक्शन शॉर्ट सिलेक्शन पाहिलं. चेंडू मिड विकेट आणि काऊ कॉर्नरच्या मधून 4 धावांसाठी आपल्याला पाहायला मिळाला. अप्रतिम स्ट्रोक पाहायला मिळाला. ब्युटिफुल स्ट्रोक पाहायला मिळाला. धावसंख्या होती ती 31 धावा. आता मात्र पाहूया प्रॉपर टायमिंग झाले का. गडी मात्र बाद होतोय. धन्यवाद डीजे.
धन्यवाद. प्रफुल्ल मैदानाच्या आतमध्ये येतोय. न्यू बॅटर पाहायला मिळेल आपल्याला. लॉंग ऑन सीमारेषेच्या जवळ सुरेख झेल आपल्याला पाहायला मिळाला. संतोष बॅक टू डगआउट झालाय. दिनेश गोलंदाजी मार्कवर असेल. यावेळेला आडव्या बॅटने खेळलेला फटका, चेंडू जातोय सीमा पार षटकार. 37 धावा जमा केल्या आहेत. 38 धावांचं टार्गेट या ठिकाणी सेट केलं इथे सोनगिरी संघासमोर. तळेगाडी संघाला विनंती असेल लगेचच मैदानाच्या दिशेने यायचंय, सहकार्य करा. यानंतरचा सामना असेल वांद्री बी आणि आंबेड शिगवणवाडी. दोन्ही कर्णधाराला विनंती असेल आपण नाणेफेकीसाठी समालोचन कक्षापर्यंत यायचंय. आला बघा. दीपक आणि दिनेश ही जोडी मैदानाच्या आतमध्ये जाते. अडतीस धावांचं टार्गेट असेल. आंबेड संघानं नाणेफेक जिंकले. डिसिजन काढवायचा आहे लगेचच. फिल्डिंग क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. सोमेश्वर वांद्री बी संघाला फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय. लक्ष असू द्या. दीपक सज्ज असेल. पहिला चेंडू सुरेख चेंडू अलॉंग द कार्पेट खेळलाय. लॉंग ऑफच्या दिशेने गचाळाचं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. चेंडू जातोय 4 धावांसाठी. मिलेंगे रंग 4 तो बेडावगा पार. खूबसूरत चौकार. धन्यवाद डीजे. पुन्हा एकदा दीपक सज्ज असेल. यावेळेला रिव्हर्स अटेम्प्ट केला गेलाय. पाहूया चेंडू जातोय सीमारेषेच्या जवळ. दरम्यान क्षेत्ररक्षण केलं जात आहे. तद्वर मिळत आहे त्या 2 धावा. 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 6 धावा. चांगली सुरुवात पाहायला मिळते. आतापर्यंत जर या
सोनगिरी संघाचा विचार केला तर दीपक आणि दिनेश ही जोडी मैदानाच्या मध्ये यशस्वी पाहायला मिळते. चांगली भागीदारी त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळाले. मात्र महत्वपूर्ण सामना आहे आणि कशा प्रकारची फलंदाजी होते ही महत्वाची असेल. यावेळेला सुरेख फटका पाहायला मिळतोय. प्रॉपर टायमिंग झाले का पाहूया. चेंडू जातोय सीमा पार, षटकार. दिलेच बॉल, दिले बॉल. धन्यवाद डीजे. पलटवार करण्यात आलाय. सुरेख षटकार लगावला गेलाय. एक चौकार आलाय, एक षटकार आलाय. धावसंख्या पाहायला मिळते ती 12 धावा. दीपक याच्या माध्यमातून चांगली फलंदाजी पाहायला मिळते. षटकाचा चेंडू होता. पुन्हा एकदा बॅकफुटला जाऊन पंच गेलाय. कव्हर पॉईंटच्या दिशेने तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. तद्वर मिळते ती 1 धाव. एका धावेने संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 13 धावा. गडी मात्र अजूनही बाद झाला नाही आहे. हे एक समीकरण असेल. गोलंदाजी मार्कवर असेल. गोलंदाज बी. आता मात्र स्ट्राईकला आलाय तो दिनेश. कशा प्रकारची फलंदाजी होती दिनेशाच्या माध्यमातून पाहूया. राऊंड खेळलेला फटका. 1 धाव तर मिळते. एका धावेबरोबर संघाची धावसंख्या षटक संपतय. 14 धावा झाल्या आहेत. पहिल्या षटकाचा खेळ संपतोय. 14 धावा झाल्या आहेत. अजूनही 10 चेंडू आणि 24 धावांची आवश्यकता असेल. सामना धकाधकीचा होईल, अटीतटीचा होईल अशी अपेक्षा करूया. या षटकावरती सामन्याचं गणित असेल. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज असेल. प्रज्योत या ठिकाणी बॉलिंग मार्कवरती आपल्याला पाहायला मिळतोय. अतिशय अटीतटीचा सामना आहे. तळेकांटे वर्सेस या ठिकाणी आपण सामना पाहायला मिळतोय. निश्चितच तळेकांटे संघ पुढील वाटचालीसाठी जावा ही माझी मनपूर्व इच्छा असेल. परंतु क्रिकेट हा अनिश्चित खेळ मानला जातो. अनेक सामने आपण पाहतोय. वांद्रे संघ जवळपास जवळचा आहे तेवढाच हा संघ या ठिकाणी मैदानावर पाहायला मिळतो. 10 चेंडू आणि 24 धावांची आवश्यकता असेल. संधू गांधी बॅकफुटला जाऊन कट करण्याचा प्रयत्न होता. सरप्राईज डिलिव्हरी पाहायला मिळाली. टप्पा घेतल्यानंतर अंदाजापेक्षा जास्त चेंडू उसळी घेतली होती. फलंदाजाला चकित केलं होतं. क्रिकेटच्या पटलावरती सरप्राईज डिलिव्हरी ज्याला म्हटलं जातं तो चेंडू हाताळण्यात आला होता प्रज्योतीच्या माध्यमातून. निर्धाव चेंडूची सांगता होते. पलटवार होईल का? कमबॅक करण्यात आले प्रज्योतीच्या माध्यमातून. दिनेशाच्या माध्यमातून पलटवार करण्यात येईल का हे पाहण्याजोगं असेल. यावेळेला पुन्हा एकदा अलाउंड द कार्पेट धावचीची संधी असेल. डायरेक्ट हिट पाहायला मिळते. दिनेश बॅक टू द डग आउट होतोय. पहिला धक्का बसतोय. मैदानाच्या मध्ये जातोय तो पंकज. धन्यवाद डीजे. दीपक मैदानाच्या आतमध्ये असेल तोपर्यंत सोनगिरी संघाच्या आशा पल्लवित असतील. काय घडेल, काय बिघडेल हे पाहण्याजोगं असेल. गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा प्रज्योत सज्ज असेल. यावेळेला काय घडतंय? खाली राहणारा चेंडू चुकीचा कॉल या ठिकाणी पाहायला मिळतोय. धावचीची संधी असेल. पाहूया पंच कोणती खूण करतायत. धन्यवाद डीजे. धावचीची संधी होती मात्र गमावली गेली. पंकजला जीवदान मिळालंय. मात्र काय घडेल पाहण्याजोगं असेल. दीपक मात्र सज्ज आहे मोठा फटका मोठा प्रहार करण्यासाठी. यावेळेला प्रॉपर टायमिंग झाले का पाहूया. फटका फसलेला दिसतोय. रॉंग ऑन सीमा रेषेच्या जवळ. दीपक मात्र बाद होतोय. सुमेश या ठिकाणी सोनगिरी संघाला बसणारा हा महत्वाचा गडी बाद होतोय. दुसरा धक्का.
धन्य अड्डेचे फलंदाजीसाठी जातोय तो यश. सुरेख फटका पाहायला मिळतोय. झेलची संधी असेल, झेल मात्र सुटतोय काऊ कॉर्नरच्या दिशेने. षटक संपल्याचं खून करतायत. धावसंख्या असेल ती 2 गडी बाद 16 धावा. 5 चेंडू आणि 22 धावांची आवश्यकता असेल. गोलंदाजी मार्कवर शेवटचं षटक घेऊन कोण येते पाहूया. प्रफुल्ल कांबळे गोलंदाजीसाठी सज्ज असेल. पुन्हा एकदा सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर गोलंदाज प्रफुल्ल. सुरेख फटका या ठिकाणी पाहायला मिळतो. एक धाव तर मिळते. दुसरीसाठी प्रयत्न असेल. धावचीची संधी पाहूया पंचांचं. सुरक्षित क्रीज मध्ये पोहोचलेला दिसतोय. एका धावेवर 2 धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 18 धावा. यावेळेला पुन्हा एकदा स्वैर मारा पाहायला मिळतोय. गोलंदाज प्रफुल्ल यांच्या माध्यमातून शेवटचं षटक आहे. स्लॉगवरचं षटक आहे. सुरेख फटका कव्हरच्या दिशेने खेळला गेलाय. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. स्वतः या ठिकाणी गोलंदाज क्षेत्ररक्षणासाठी आलेला आहे. 2 धावा मिळत आहेत. 2 धावेवर संघाची धावसंख्या हलकीशी पुढे सरकते. धावसंख्या पाहायला मिळते 21 धावा. 2 गड्यांच्या मोबदल्यात महत्वपूर्ण सामना असेल. यानंतर होणारा सामना असेल सोमेश्वर वांद्रे बी आणि आंबेड शिगवणवाडी. विनंती असेल शिगवणवाडी संघाचा संघनायक आपण लगेचच मैदानाच्या आतमध्ये जायचंय आणि क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचंय. सुरेख फटका स्क्वेअर लेग रिजन मध्ये खेळला गेलाय. अभिच्या माध्यमातून क्षेत्ररक्षण केलं जात आहे. जोपर्यंत क्षेत्ररक्षण केलं जात आहे तद्वर मिळत आहेत त्या 2 धावा मिळत आहेत. 2 धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते 23 धावा. 2 चेंडू आणि 15 धावांची आवश्यकता असेल. एखादा चमत्कार या ठिकाणी सोनगिरी संघाला वाचवू शकतो आणि क्रिकेटच्या पटलावरती असे चमत्कार खूपदा आपण पाहिले. टेनिस विश्व असेल, लेदर ब्रॉ क्रिकेट असेल. मात्र काय घडेल 2 चेंडूंवर पाण्याजोगं असेल. यावेळेला अक्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न. गडी मात्र बाद होतोय. बॅक टू द डगआउट होतोय. 1 चेंडू आणि 15 धावांची आवश्यकता. धन्यवाद डीजे. यावेळेला सुरेख फटका पाहायला गेलाय लॉंग ऑनच्या दिशेने. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. अशा तऱ्हेने विजयी झाला येतो तळेकाटे संघ. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे या स्पर्धेमध्ये सोनगिरी संघानं या ठिकाणी सहभाग नोंदवला त्याबद्दल त्यांचं सुद्धा हार्दिक अभिनंदन असेल. कर्णधाराला विनंती असेल की आपण या ठिकाणी यायचंय आणि आपला सन्मान चिन्ह